लोकांनी मला युट्यूबवर ऐकावे अशी माझी इच्छा आहे आणि मला लोकांना प्रभावित करायचे. माझ्यासोबत काही ड्रग अब्युजच्या गोष्टी घडल्या आणि मी मनातून एकदम घाबरून गेलो होतो. मी माझ्या आयुष्याची 20 वर्ष शिक्षणावर खर्च केली, पण आता मला असं दिसतंय की माझं शिक्षण माझ्या काहीच उपयोगाचं नाहीये. मी इंजिनिअरिंग मधून ग्रॅज्युएट झाल्यापासून मला सतत एकच प्रश्न विचारला जातोय, तू कधी लग्न करतेस. एक पिढी म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्हाला लाखो गोष्टी करायच्या आहेत, पण सध्याच्या यंत्रणेमध्ये आम्हाला त्या गोष्टी करताच येत नाही. कारण शेवटी हे माझं आयुष्य आहे आणि मला जे मिळवायचंय ते मी मिळवलंच पाहिजे. गेल्या 2 वर्षांपासून मी जीवनात कुठेतरी अडकले, काहीच नवीन नाहीये. तारुण्य म्हणजे आयुष्य घडवण्याचा काळ आहे, तरुणाई म्हणजे प्रचंड ऊर्जा. तरुणाईची समस्या ही आहे की त्यांच्याकडे पुरेशी स्पष्टता आणि संतुलन नाही. जर तुम्ही त्यांच्या आयुष्यात आणखी 10% जरी स्पष्टता आणि संतुलन आणू शकलात तर ही ऊर्जा एखाद्या जबरदस्त संभावनेत परावर्तित होईल. तर याचा एक भाग म्हणून आम्ही युथ अँड ट्रुथ नावाची मोहीम सुरू करतो. मी माझा एक महिन्याचा पूर्ण वेळ देणार आहे, देशभर फिरून तरुणांबरोबर संवाद साधणार आहे. तुम्ही एका वेगळ्या सद्गुरूंना पाहणार आहात, कारण माझी वेशभूषा वेगळी असेल, माझं बोलणं वेगळं असेल, मी करणारी प्रत्येक गोष्ट वेगळी असेल. आम्ही केलेल्या सर्वेक्षणातून आम्हाला असं आढळलं की खूप सारे विद्यार्थी तणावग्रस्त आहेत. याच्यातून मुक्त होण्याचा काही मार्ग आहे का? एका तंत्रज्ञान संस्थेत असणं म्हणजे फक्त शिकून कुठेतरी एक नोकरी मिळवणं किंवा देशाच्या बाहेर पळण्यासाठी एक पासपोर्ट मिळवणं असं नसतं. तो जीवन घडवण्याचा एक मार्ग असायला हवा. जीवन आता जसं आहे त्यापेक्षा अधिक उत्तम बनवणं. जर तुम्हाला जगातले प्रश्न सोडवायचे असतील तर हा कधीच एक प्रश्न असता कामा नये, हो ना? कृपया स्वतःला असं बनवा की तुम्ही स्वतः समस्या असता कामा नये, तुम्ही कायम निरसनाचाच भाग असायला हवा. सद्गुरु, 2 मुख्य प्रश्न आहेत, एक स्वतःची ओळख आणि स्वतःच्या कार्यक्षमतेवर संशय. तर तुम्ही आम्हाला काय सल्ला द्याल? संशय खूप चांगली गोष्ट आहे, फक्त मूर्खांच्याच मनात पक्क असतं ते काय करतायत. एकतर तुम्ही मूर्ख असायला हवं, नाहीतर कट्टरपंथी, नाहीतर प्रत्येक क्षणी प्रत्येक गोष्टीबद्दल शंका असणारच. हे जगण्याची चांगली पद्धत आहे. अगदी तुमच्या जन्मापासून तुमचे पालक, इतर प्रौढ व्यक्ती, शाळा, सगळेच तुम्हाला ते शिकवण्याचा प्रयत्न करतायत जे त्यांच्या आयुष्यात कधी कामी आलं नाही. जेव्हा कधी तुम्ही असा एखादा प्रश्न विचारता ज्याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये, लोकांना राग येतो. एखादा प्रश्न म्हणजे अधिक खोलवर खोदण्याचं एक साधन आहे. एक प्रश्न नवीन प्रांतात पाऊल टाकण्याचं एक साधन आहे. सर्व तरुणांना माझा संदेश आहे, तुम्ही सद्गुरूंना सर्व प्रकारचे प्रश्न विचारू शकता. मासिक पाळी बद्दल, सेक्स बद्दल, ड्रग्स बद्दल, अगदी कुठलाही प्रश्न. मला त्यांना माहिती आहे त्यांना सगळं. नाही, त्यांना नाही माहिती. युथ अँड ट्रुथ अनप्लग विथ सद्गुरू ही मोहीम तरुणांसाठी आहे, म्हणून तुम्हाला अगदी हवं ते विचारा. हवं ते विचारा, काहीही वर्ज नाहीये.